कोरोना झाल्यापासून तुम्हाला वारंवार सर्दी खोकला आणि पडसं होत असेल आणि ते बरेच काळ टिकून राहत असेल तर मात्र तुमचे फुफ्फुस दुर्बल झाली आहेत। अशा दुर्बल फुफ्फुसांना बळ द्यायचे असल्यास आयुर्वेदातील पंचकर्म अवश्य करून घ्या, कारण त्यामुळे शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होणार आहे। फुफ्फुसांना ताकद देण्याकरिता डिटॉक्सिफिकेशन नंतर तुम्ही रेज्युव्हनेशन थेरपी अर्थातच रसायन चिकित्सा म्हणजेच च्यवनप्राशचं सेवन केल्यास